अनंत टीदे रिफ्रेश हमी। वेंगुर्ला शहराला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय। वेंगुर्ल्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात आला असून लवकरच तिलारी योजनेचं पाणी प्राप्त होणार आहे। तालुक्यातील पहिल्या पंचतारांकित हॉटेलचं येत्या 15 दिवसात उद्घाटन होणार आहे। त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी नेहमी लोकांच्या जवळ राहून त्यांची सतत कामं करावी आणि हेच आपल्या पक्षाचं ध्येय आहे। बाळासाहेबांचे विचार पुढे नेऊन आम्हा सर्वांना काम करायचं आहे। राज्यामध्ये युतीचा धर्म आपण पाळत असताना प्रथम स्वतः मजबूत झालं पाहिजे असं मार्गदर्शन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ला शहर पदाधिकाऱ्यांना केलं आहे। आठवड्यातले 3 दिवस तरी आपण मतदारसंघामध्ये राहून जी आपली उरलेली काम आहे आपण निश्चितपणे पूर्ण करू। वेंगुर्ला शहराला मोठ्या प्रमाणात निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे। वेंगुर्ल्याची जी पाण्याचा प्रश्न होता तो मार्गी लावलेला आहे। वेंगुर्ल्याला तिलारी योजनेचं पाणी सुद्धा लवकरच प्राप्त होईल। आपल्या विभागामधलं पहिलं 5 स्टार हॉटेल हे येत्या 15 दिवसामध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे। तिथे अनेक लोकांना नोकऱ्या मिळतील। तरी नुसत्या नोकऱ्या मिळण्यापेक्षा आपण सुद्धा उद्योजक झाला पाहिजे म्हणून अनेक योजना राबवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये निवास न्याहारी योजना आहे। महिलांना घरी काम करता यावं म्हणून कॉयर पासून दोऱ्या बनवण्याची योजना आहे, त्याला मोठ्या प्रमाणात पैसे यावर्षी सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत। बॅकयार्ड पोल्ट्रीला पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत। परंतु याच्याच बरोबर शहरामध्ये रोजगार निर्माण व्हावा म्हणून सुद्धा महिलांना आम्ही वेगवेगळ्या योजना देणार आहोत। सविस्तर चर्चा मी त्या ठिकाणी ज्या दिवशी मी त्याला महिलांचा मेळावा घेतला होता त्याला सर्व सविस्तर योजना सांगितलेल्या आहेत। आपल्याला लोकांसाठी खूप कामं केली पाहिजेत, लोकांच्या जवळ राहिलं पाहिजे आणि लोकांची काम करणं हेच आपल्या पक्षाचं नेहमी ध्येय राहिलेलं आहे। आदरणीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे। हे करत असताना ज्या ज्या लोकांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो। वेंगुर्ला शहरामध्ये अनेक विकास काम आणि त्याच्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी दिलेला आहे। शेवटी याचं श्रेय सुद्धा तुम्हा सर्वांना मिळालं पाहिजे आणि तुमच्यापैकी बरेचसे लोक हे नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून आले पाहिजे। राज्यामध्ये युती आहे, युतीचा धर्म सुद्धा आपल्याला पाळायला लागतो आणि हे करत असताना स्वतः सुद्धा मजबूत झालं पाहिजे आणि युतीचा धर्म सुद्धा पाळायला पाहिजे। या दृष्टीने सर्वांना बरोबर घेऊन आपण एक चांगलं काम करावं अशी आपल्याला शुभेच्छा देतो। मकर संक्रांतीचा सण चालू आहे, त्या निमित्ताने सुद्धा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो। उद्या होणाऱ्या राम जन्मभूमीच्या सोहळ्याच्या निमित्ताने सुद्धा आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व पदाधिकारी जे चांगलं काम करतात, जे लोकांपर्यंत पोहोचतात विविध माध्यमातून, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो। आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। वेंगुर्ला येथील स्वामिनी मंगल कार्यालयात शहर शिवसेनेतर्फे शहरातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता। यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर ऑनलाईन उपस्थित होते। या मेळाव्याचं उद्घाटन शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झालं। या प्रसंगी व्यासपीठावरती सावंतवाडी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, जिल्हा समन्वयक तथा जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य सचिन वालावलकर, शिवसेना वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश एरम, जिल्हा संघटक सुनील डुबळे, सुनील मोरजकर, सावंतवाडी तालुका संजय गांधी निराधार योजनेचे समितीचे अध्यक्ष गजानन नाटेकर, सावंतवाडी खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन राजन रेडकर, तालुका संघटक बाळा दळवी, वेंगुर्ला शहर युवक प्रमुख संतोष परब यांच्यासहित इतर पदाधिकारी उपस्थित होते। या मेळाव्यात सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळावरती विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती झालेले शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांचा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांच्या हस्ते, तर वैश्यवाणी समाज पतसंस्थेवरती कार्यकारिणी संचालक पदावरती निवड झालेले शिवसेनेचे जिल्हा संघटक सुनील डुबळे यांचा सावंतवाडीचे माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे यांच्या हस्ते शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला। तसंच विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती मिळालेल्या माजी नगरसेवक यशवंत किनळेकर, डॉक्टर RM परब, राजेश डुबळे, तुषार कासार यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। तसंच शिवसेनेचे वेंगुर्ला शहरातील शाखा प्रमुख यांचा सन्मान करण्यात आला।
मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. मेळाव्याचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन महिला शहर संघटक ॲडव्होकेट श्रद्धा भाविस्कर परब यांनी, तर आभार शिवसेनेचे तालुका संघटक बाळा दळवी यांनी मानले. साहेबांनी महायुतीच्या सरकारने या ठिकाणी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यामध्ये बाळासाहेब पाटील आर्थिक अनुदान योजना असो, दिव्यांगासाठी योजना असो, महिलांच्या सबलीकरणासाठी योजना असो, त्याचबरोबर आरोग्याविषयी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आयुष्यमानमध्ये आज 5 लाख रुपये अनुदान दिले जातं. मच्छीमारांसाठी नौका असू दे, अपघात असू दे, त्यांनासुद्धा आर्थिक सहाय्य केलं जातं. अशा अनेक योजना ह्या शासन आपल्या दारीमध्ये समाविष्ट करून मुख्यमंत्र्यांनी एक सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा. मग तो बागायतदार असू दे, मच्छीमार असू दे, ह्यांनासुद्धा अर्थसहाय्य करून या महाराष्ट्रातील जनतेला एक आर्थिक साधन मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी व्यासपीठावर असलेल्या सगळे मान्यवरांनी सविस्तर आपल्याला माहिती दिलेलीच आहे. मला एकच विनंती करायची आहे की संघटनेच्या बाबतीत आपण या शहरामध्ये आपले 17 वार्ड आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे 20 केंद्र आहेत. मला एकच विनंती करायची आहे, कोण काय म्हणतंय आणि कोण वजाबाकीचं गणित करण्यापेक्षा महायुतीचा धर्म आपण पाळत आहोत. आणि मला या शहरातल्या सगळ्या लोकांना विनंती करायची आहे, पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की प्रत्येक वार्डामध्ये 17 वार्डामध्ये जाऊन, मग स्त्री असू दे, पुरुष असू दे, युवती असू दे, युवा सेना असू दे, आपण तशा प्रकारची पक्षाची बांधणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पक्ष मोठा असला, संघटना मोठी असली तरच आपण अनेक निवडणुका जिंकू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. जर आपल्या पाठीशी संघटना असेल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून निवडणुका जिंकायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लोकसभेची निवडणूक आहे, महायुती आहे. आपल्याला आपण राजापूरमध्ये गेला होता, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याने आपल्याला सूचना केलेल्या आहेत. महायुतीचा आम्ही धर्म पाळत आहोत, काम करत आहोत. पण त्याचबरोबर आपली संघटनासुद्धा महत्त्वाची आहे. ही संघटना मजबूत करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी वेंगुर्लामध्ये सचिन वालावलकर असू दे, त्यांचे सगळे सहकारी असू दे, व्यासपीठावरील अत्यंत धडाडीने या ठिकाणी पक्ष संघटना वाढवण्यासाठी काम करत आहेत. मला खात्री आहे या पद्धतीने जर संघटना वाढवली तर आपल्याला कुठल्याही निवडणुकी असू दे, मग ती नगरपालिका असू दे, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, मग आपल्या पक्षाचं अस्तित्व आणि महायुतीचा धर्म आपण ह्या पाळून ह्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून शहरातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण प्रत्येक वार्डावर जाऊन प्रत्येक लोकांच्या समस्या, त्या मगाशी सगळ्या मान्यवरांनी वर्णन केलं आहे की बारीक सारीक जरी गोष्ट असली तरी आपण ती करावी, लोकांचा संपर्क साधावा, छोटा दाखला जरी असेल तर तो करावा, जेणेकरून आपल्याला या शहरामध्ये आपल्या पक्षाची ताकद ही त्या ठिकाणी वाढवणं हे सुद्धा आपलं महत्त्वाचं कर्तव्य आहे. मला वाटतं बऱ्याच लोकांनी मार्गदर्शन केलं, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इथल्या. माझ्यासाठी बोलायला फारसं काही शिल्लक राहिलेलं नाही, परंतु एक महत्त्वाचा मुद्दा जो बेसिक आहे, येणारा काळ हा निवडणुकांचा आहे. लोकसभेच्या निवडणुका ताबडतोब लागतील, तिथे विधानसभा, नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका लागणार आहेत. आत्ताच सुनील भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एकत्रितपणे या निवडणुकांना सामोरं आपल्याला जायचं आहे. पण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की एकत्रितपणे काम करताना आपण खाली मान घालून कितपत काम करावं, आमची ताकद असताना ती ताकद का नाही वापरायची, किंवा त्या आमच्या ताकदीचा आम्हाला पुरेपूर किंवा योग्य फायदा दिला जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे आमचं नेहमी दीपकबाईंकडे गारणं असतं, त्यांचा नेहमी आदेश राहतो की तुम्ही वाद घालत बसू नका, त्यांच्याबरोबर काम करता. पण काही ठिकाणी आमची माणसं, आमचे उमेदवार फोडले गेले, तिथे इलेक्शन्स लढवल्या गेल्यात, असे प्रकार सातत्याने होत आहेत.
तर त्याला काहीतरी आपण सचिन भाऊ देखील इथे आहेत, मतदारसंघाच्या दृष्टीने विचार करा आणि मग दीपक भाईंची इथे ताकद नाही असं एक चित्र उभं केलं जातं, एक खोटं चित्र उभं केलं जातं, कारण हा मतदारसंघ दीपक भाईंचाच आहे. हे स्टॉल कसे आहेत की प्रत्येकजण लाकडाचे स्टॉल असतात, पत्राचे स्टॉल असतात. हे दीपक भाईंनी पाहिलं आणि भाईंनी सांगितलं की तसं होता कामा नये. प्रत्येकाला आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेक पर्यटक या वेंगुर्ल्यामध्ये येतात. मोठ्या प्रमाणामध्ये नवाबाग असेल, शिरोडा असेल, या ठिकाणी पर्यटक येतात, मालवणमध्ये जातात. मग पर्यटकांना नीट अँड क्लीन असं या ठिकाणी सगळे खाद्यपदार्थ लागतं. मग त्याकरता आपल्या ज्या महिला भगिनी आहेत, आपले जे युवक आहेत, आपल्या ज्या युवती आहेत, त्यांचे काही स्टॉल उभयदांडा भागामध्ये आहेत, नवाबाग भागामध्ये आहेत, बंदरवर आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करता येईल, तर सुसज्ज असे स्टॉल आपण या ठिकाणी सुमारे त्याची किंमत 2 ते 2.5 लाख रुपये आहे आणि आपण फक्त काहीशी रक्कम 10% किंवा 20% एवढी रक्कम आपण त्या स्टॉलच्या माध्यमातून सामान्यपणाकडनं घेणार आहोत आणि सुसज्ज असे स्टॉलसुद्धा देण्याचं दीपकभाईंनी मान्य केलं आहे. मग अशा वेळी सर्व लोकांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे. वेंगुर्ला शहर बदललं पाहिजे. या ठिकाणी हे बदलत असताना लोक समाधानी झाले पाहिजे, सुखी झाले पाहिजेत. याकरिता जे या ठिकाणी उद्योगधंद्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने मला खात्री आहे भविष्यामध्ये अशा पद्धतीचा बदल हा दीपकभाईंच्या माध्यमातून जे काम करतायत त्यामधून होईल. आणि या ठिकाणी दीपकभाईंच्या माध्यमातून जेव्हा आम्ही या ठिकाणी काम करतो तेव्हा आम्हाला जो आम्ही निधी मागू तो या ठिकाणी मिळत असतो. कारण दीपकभाईंचे आपले जे सरकार आहे भाजप युतीचं, त्यांच्याबरोबरसुद्धा भाजपातल्या प्रत्येक मंत्र्याबरोबरसुद्धा दीपकभाईंचे चांगले संबंध असल्यामुळे आम्ही या ठिकाणी विकास कामं करत असतो. आणि याच्यामध्ये आता सांगून संपणार नाहीत एवढी विकास कामं शहरामध्ये झालेली आहेत. आम्ही त्या संदर्भात गणपतीच्या वेळी एक पुस्तिका काढली होती. त्या पुस्तिकेमध्ये आम्ही त्या कामांचा सर्व उल्लेख केलेला आहे. आणि हे सर्व करत असताना या ठिकाणी रस्ता रुंदीकरण असेल, डांबरीकरण असेल, या ठिकाणी बंदरासारखा भाग असेल, प्रमुख म्हणजे या ठिकाणी वेंगुर्ले शहर हे पर्यटनदृष्ट्या विकसित होणार आहे आणि ते सुद्धा दीपकभाईंचं स्वप्न आहे आणि ते दीपकभाई नक्कीच पूर्ण करतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे. उद्योगधंदे घेऊन दीपकभाईंनी सिंधुरत्न योजना सुरू केली आणि सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या हाताला महिलांना पैसे मिळावेत, महिलांना उद्योग मिळावात हा एक स्वच्छ हेतू घेऊन साहेबांनी हा निर्माण केलेला सिंधुरत्न योजना आहे. त्या योजनेला आपण सुद्धा सर्वांनी सहकार्य करावं आणि खऱ्या अर्थाने आपण सर्व महिलांना मी विनंती करतो, आम्हाला महिला भगिनींचे बचत गट आहेत तर त्या सिंधुरत्न योजनेचा जास्तीत जास्त उपभोग येणाऱ्या काळात आपण घ्या आणि सचिनजींचं मार्गदर्शन आपल्याला लाभणारच, प्रत्येक गोष्टीत लाभणार. आपले सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभेल. सचिनजी आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन कमिटीवरती सुद्धा गेलेले आहेत. तर त्या सर्व गोष्टीचा आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त फायदा ह्या सर्वसामान्य गोरगरीब माणसांचा करून द्यावा. ही दीपकभाईंची जी मनापासूनची इच्छा आहे ती इच्छा आणि त्यांचं जे प्रेम आपल्यावरती आहे ते तुम्ही मिळवण्यासाठी कुठेतरी मागे राहू नका, पुढे या आणि जास्तीत जास्त दीपकभाईंचे आणि आमच्या सरकारचे आणि सगळ्यांचे हात बळकट करा. एवढं बोलून मी थांब. त्या ठिकाणी आंदोलनं झाली. आज दीपकभाईंच्या माध्यमातून आपण यशस्वी झालो. 90% लोकांच्या समस्या सुटल्यात. ज्यावेळी त्यांना 500 रुपये बाजारभावाने गुंठा मिळाला होता, आज दीपकभाईंच्या माध्यमातून 1.5 लाख रुपये गुंठा त्यांना पोकळे साहेब पैसे आपण देतो आहोत आणि जवळजवळ 70 कोटी रुपये देण्याचं शासनाने मान्य केलं आहे आणि लवकरच तो प्रोजेक्ट सुरू होईल आणि वेंगुर्ला एका वेगळ्या पातळीवर जाऊन जगाच्या नकाशावर वेंगुर्ला झळकेल या तीळ मात्र ही शंका नाही. आपला मित्रपक्ष आपण आहोत, भाजप आहे, आपली शिवसेना आहे. आपण बघतो आम्ही प्रामाणिकपणे युतीचा धर्म पाळतो. दीपकभाई तर सांगतात भाजपवाल्यांबरोबर जमून घ्या, त्यांचा विरोध करू नका आणि आपण कोणीही करत नाही. नितीन मांजरेकरांना जर आपण ग्रामपंचायतचं पॅनल उभं केलं, भाईंनी त्या ठिकाणी सांगितलं की नितीनजी थांबा, त्या ठिकाणी भाजपबरोबर जमून घ्या. पण एकीकडे आपण भाजपबरोबर जमून घेतो, अर्थात किती जमवायचा हा पुढे प्रश्नच आहे. कारण प्रत्येक वेळी त्यांच्या ज्या ज्या मिटिंगा होतात त्या ठिकाणी
दीपक भाई विरोधातच गरळ ओकली जाते आणि ते ऐकून कुठेतरी दीपक भाईंवर प्रेम करणारे आपण माणसं आहोत, ते सहन होत नाही, हे कुठेतरी थांबायला हवं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.